Hello students, now we are quite familiar with the chemical reaction. Now what happens in chemical reaction? In chemical reaction, either heat is evolved or it is get absorbed. Now whatever the amount of heat evolved or absorbed during the chemical reaction, that heat is measured in the form of enthalpy. You also studied it in the 11th or 12th standard. That is, in the form of enthalpy, we are able to measure the heat absorbed or evolved during the reaction. But the change in enthalpy, it cannot be alone get determined that in what extent the chemical reaction takes place or not. So extent of reaction cannot be get explained by the enthalpy. So the thermodynamic functions such as internal energy, enthalpy, work, all these functions have their own limitations. So these functions cannot explain the spontaneity of the reaction. Now the reaction in which the heat is get absorbed or evolved is also kind of the spontaneous process, supposed to when we supply the heat or heat is get evolved. So that spontaneity cannot be explained by this enthalpy, work and the internal energy. So therefore a new thermodynamic function that is get introduced, and that function is nothing but the entropy. Now as you know that the internal energy, enthalpy, these are the state functions. That means they depends upon initial and final state. So similar way, the entropy is also a state function. This entropy is denoted by the symbol S, and it is a state function. That means it depends upon initial state and the final state. So the change in entropy, whatever the change in entropy, that change in entropy, which is get denoted by the symbol here delta S, it is given by S2 minus S1. This S1 is entropy of the initial state and S2 is the entropy of the final state. So entropy is the state function. It depends upon initial state and the final state. Now suppose the process takes place infinitesimally slow, isothermally and reversibly. Then the small change in entropy is given by. Now here the entropy or process takes place in infinitesimally slowly. That means process is taking place very slowly. So there is a small change in entropy. Process is slow or heat absorbed is a infinitesimally less, then there is a change in entropy, and that entropy change is a very infinite, very small. So we can say that the change in entropy delta S, that is small change in entropy, is equal to dQ reversible by T. Manje ekhadi process jar khup slowly carry out keli jat asel, isothermally, that means temperature remains constant, and reversibly, that means process is reversed. तर त्यावेळेला जी entropy change होते, की small change in entropy ज्याला आपण म्हणतो, त्याला symbol आहे ds, is equal to dq reversible by T. See, dq reversible काय आहे? It is the amount of heat absorbed or evolved at constant temperature. So ही entropy या equationच्या सहाय्याने आपल्याला दिली जाते. आता एंट्रॉपी जी आहे डीक्यू रिवर्सिबल, एका इन्फिनिटेसिमली स्मॉल अमाउंट ऑफ हीट ॲब्सॉर्ब्ड पर्टिक्युलर प्रोसेसमध्ये रिवर्सिबली ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर, मग अशी मी सांगितल्याप्रमाणे. सो टेम्परेचर फॉर फायनाईट चेंज, जे लहान चेंज असेल त्यावेळेला मग आपण एंट्रॉपी कसं देऊ शकतो? डेल्टा एस इज इक्वल टू क्यू रिवर्सिबल बाय टी. क्यू जो आहे आता रिव्हर्सिबल, हे जर पॉझिटिव्ह असेल
तर डेल्टा एस म्हणजे एन्ट्रॉपी काय असते, चेंज इन एन्ट्रॉपी पॉझिटिव्ह असते, आणि डी क्यू रिव्हर्सिबल जर निगेटिव्ह असेल तर त्यावेळेला डेल्टा एस काय असतो, निगेटिव्ह असतो. सो द चेंज इन एन्ट्रॉपी जी आहे याच्यामध्ये आता डेल्टा एस आपण कसा डिफाईन करू शकतो, हीट इव्हॉल्व्ड आर ॲब्सॉर्ब्ड पर युनिट ॲब्सोल्यूट टेम्परेचर. एन्ट्रॉपी काय, इट इज अ स्टेट फंक्शन, ते इनिशियल स्टेटवरती आणि फायनल स्टेटवर डिपेंडंट आहे. आणि जर टेम्परेचर कॉन्स्टंट आहे तर त्यावेळेला आपण हीट जी आहे ॲब्सॉर्ब होईल किंवा इव्हॉल्व होईल त्यावेळेला एन्ट्रॉपी चेंज कसं आपण डिफाईन करू शकतो, द एन्ट्रॉपी चेंज डेल्टा एस इज डिफाईन्ड ॲज हीट ॲब्सॉर्ब्ड ऑर इव्हॉल्व्ड पर युनिट ॲब्सोल्यूट टेम्परेचर. पर युनिट ॲब्सोल्यूट टेम्परेचरला प्रोसेसने किंवा केमिकल रिॲक्शनने ॲब्सॉर्ब केलेली किंवा इव्हॉल्व केलेली हीट म्हणजे काय आहे, एन्ट्रॉपी. आता आपण बघू, लेट अस सी द युनिट्स ऑफ द एन्ट्रॉपी. एन्ट्रॉपीचे युनिट काय काय आहेत, तर एन्ट्रॉपीचे युनिट जे आहेत, चेंज इन एन्ट्रॉपी जी आहे ती कॅलरी पर डिग्रीमध्ये मोजलं जाते. हीट ॲब्सॉर्ब होते किंवा इव्हॉल्व होते त्यामुळे हीट इज गेट मेजर्ड इन द कॅलरी. दस एन्ट्रॉपी युनिट काय लिहू शकतो आपण, एकतर काय लिहू शकतो, एन्ट्रॉपी इज कॉल्ड एन्ट्रॉपी युनिट आणि त्याला ई यू दॅट इज एन्ट्रॉपी युनिट आणि त्याचं एस आय युनिट जे आहे एन्ट्रॉपीचं, जूल्स पर डिग्री केल्व्हिन, जूल्स पर डिग्री केल्व्हिन. आता ही जी की एन्ट्रॉपी आहे इट इज अ एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, डिपेंड्स अपॉन द क्वांटिटी ऑफ सबस्टन्स. किती क्वांटिटी आहे सबस्टन्सची त्याच्यावरती डिपेंडंट आहे. आता इफ इट डिपेंड्स अपॉन मेनली अमाऊंट ऑफ हीट चेंजेस टेकिंग प्लेस इन द प्रोसेस, हे कशावर डिपेंडंट आहे, हीट टेकिंग प्लेस ड्युरिंग द प्रोसेस. अशा प्रोसेसमध्ये हीट किती अमाऊंट ऑफ हीट चेंज होतो आहे रिॲक्शनमध्ये, सॉरी ओके, ते दाखवण्यासाठी आपल्याला काय आहे त्याचे सॉरी एन्ट्रॉपी अमाऊंट ऑफ हीट चेंज किती होतो आहे प्रोसेसमध्ये त्याच्यावरती डिपेंडंट असतं. आता बघू आपण साईन डेल्टा एस जो आहे, आपण म्हटलं जर प्रोसेस एंडोथर्मिक असेल, एंडोथर्मिक प्रोसेस म्हणजे काय, सिस्टम हीट ॲब्सॉर्ब करते आहे, त्यावेळेला क्यू रिव्हर्सिबल जे आहे ते पॉझिटिव्ह असतं आणि त्यामुळे एन्ट्रॉपी जे आहे डेल्टा एन्ट्रॉपी चेंज हा पॉझिटिव्ह असतो. ज्यावेळेला प्रोसेस एक्झोथर्मिक असते म्हणजे दॅट इज ड्युरिंग द रिॲक्शन म्हणा किंवा ड्युरिंग द प्रोसेस, इफ हीट इज इव्हॉल्व्ड त्यावेळेला क्यू रिव्हर्सिबल हे मायनस असतं कारण हीट बाहेर दिली जाते, त्यावेळेला काय असतं ॲट दॅट टाईम डेल्टा एस इज निगेटिव्ह. आणि प्रोसेस जर अॅडियाबॅटिक असेल, अॅडियाबॅटिक असेल त्यावेळेला काय असतं प्रोसेसमध्ये, क्यू रिव्हर्सिबल इज इक्वल टू झिरो. म्हणजे अॅडियाबॅटिक प्रोसेसमध्ये नायदर हीट इज इव्हॉल्ड ऑर ॲब्सॉर्ब, हीट बाहेर दिली जात नाही आणि ॲब्सॉर्बही केली जात नाही, त्यावेळेला डी क्यू रिव्हर्सिबल जे असेल ते काय असेल, झिरो असेल. आणि त्यावेळेला एन्ट्रॉपी चेंज देखील काय असतो, हा झिरो असतो. सो दिस इज अबाउट द एन्ट्रॉपी. एन्ट्रॉपी स्टेट फंक्शन आहे, डिपेंड्स अपॉन इनिशियल अँड फायनल स्टेटवरती आणि त्याच्यावरती काय आहे याच्यामध्ये एन्ट्रॉपी पॉझिटिव्ह असते ज्यावेळेला एंडोथर्मिक प्रोसेस असते, एन्ट्रॉपी निगेटिव्ह असते एन्ट्रॉपी चेंज निगेटिव्ह असतो ज्यावेळेला एक्झोथर्मिक प्रोसेस असते, आणि जेव्हा ॲडियाबॅटिक प्रोसेस असते त्यावेळेला एन्ट्रॉपी ऑफ द सिस्टम इज झिरो, देर इज नो चेंज इन द हीट, त्यामुळे एन्ट्रॉपी ही काय असते, झिरो असतो. त्यामुळे डेल्टा एस जो आहे, डेल्टा एस आपण कसं, हीट इव्हॉल्ड ऑर ॲब्सॉर्ब पर युनिट ॲब्सोल्यूट टेम्परेचरला, पर युनिट ॲब्सोल्यूट टेम्परेचरला किती हीट इव्हॉल्ड होते किंवा ॲब्सॉर्ब होते असं आपण म्हणतो. आता आपण बघूया काही फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ द एन्ट्रॉपी. एन्ट्रॉपीचे काय फिजिकल सिग्निफिकन्स आहे, तर पहिला सिग्निफिकन्स आहे एन्ट्रॉपी इज अ मेजर ऑफ डिसऑर्डर ऑफ द सिस्टम. ऑर्डर ऑफ द सिस्टम हे डिफाईन केले जातं. ऑर्डर ऑफ द सिस्टम कसं, आता आपण काही एक्झाम्पल्स आपण घेऊ. से एक्झाम्पल वी कॅन से द सॉलिड, आय एम टेकिंग द एक्झाम्पल ऑफ द आईस. हा आईस आहे, इन द आईस द मॉलिक्युल्स आर अरेंज इन अ डेफिनेट ऑर्डर. आईसमध्ये जी काही त्याचे मॉलिक्युल्स असतील, वॉटर मॉलिक्युल्स ज्याला आपण म्हणू, एका विशिष्ट ऑर्डरमध्ये काय असतात ते अरेंज केलेले असतात, त्यांच्यामध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन काय असतं जास्त असतं, समजा ती त्यांची ऑर्डर असेल. अशा प्रकारे हे मॉलिक्युल्स एका विशिष्ट ऑर्डरमध्ये काय असतात, सॉलिडमध्ये आहेत. आता काय होईल,
ज्या वेळेला आपण हीट प्रोव्हाइड करू टू द आईस, त्यावेळेला त्याचं रूपांतर कशामध्ये होईल? इट इज गेट कन्व्हर्टेड इन टू द वॉटर. त्याच्या वॉटरमध्ये रूपांतर होईल आणि ही जी काय ऑर्डर होती, कॉम्पॅक्ट ऑर्डर ऑफ दिस मॉलिक्यूल्स ऑफ आईस, इज गेट डिस्टर्ब. ठीक आहे, होईल डिस्टर्ब होईल ड्यू टू द डिस्टर्बन्स इन द अट्रॅक्टिव्ह फोर्सेस ऑर डिक्रीज इन अट्रॅक्टिव्ह फोर्सेस बाय प्रोव्हाइडिंग द एनर्जी. आपण क्यू एनर्जी जर प्रोव्हाइड केली समजा, तर त्यावेळेला मॉलिक्युल्समध्ये ही ऑर्डर काय होईल? डिस्टर्ब होईल. पुन्हा वॉटरला आपण काय केलं, इफ वी सप्लाय अगेन मोर हीट टू द वॉटर, वॉटर इज गेट कन्व्हर्टेड इन टू द व्हेपर. त्याचं रूपांतर कशामध्ये होईल? व्हेपरमध्ये होईल. अँड व्हेपर मॉलिक्युलची ऑर्डर काय होईल? मग पूर्ण डिस्टर्ब होईल, देर इज नो ऑर्डर. म्हणजेच काय होईल, सिस्टममध्ये काय होते, ज्या वेळेला हीट ॲब्सॉर्ब करते सिस्टम किंवा ती आपल्याला काय असेल इव्हॉल्व करत असेल, आपण ॲब्सॉर्बचं एक्झाम्पल पाहतो, हीट ॲब्सॉर्ब करत असेल त्यावेळेला मॉलिक्युलची ऑर्डर बदलते. म्हणजेच काय आहे, एन्ट्रॉपी चेंज होते. म्हणजे एन्ट्रॉपी काय आहे, इट इज अ मेजर ऑफ ऑर्डर ऑफ द सिस्टम. आपण स्टील बारचं एक्झाम्पल, आयर्न बारचं एक्झाम्पल घेतलं, तर आयर्न बार जो आहे एक एंड त्याचा हॉट असतो, ज्याला आपण हीट प्रोव्हाइड केलेली असते बर्नरच्या सहाय्याने समजा, आणि दुसरा एंड आपल्याला कोल्ड आहे. तर आपल्याला काय होईल, आता आपण ज्या वेळेला हॉट एंडला आपण हीट एका एंडला हीट करू, दॅट इज हॉट एंड, हीट काय होईल, हीट ट्रायज टू फ्लो, त्यामुळे ती कुठे जाईल, हॉट एंड टू द कोल्ड एंड. त्यावेळेला ज्या वेळेला हीट फ्लो होईल त्यावेळेला व्हॉट एव्हर द ऑर्डर ऑफ द मॉलिक्युल दॅट इज गेट डिस्टर्ब. ऑर्डर काय होते, इट इज गेट चेंज्ड. ऑर्डर चेंज होते इन हॉट मॉलिक्युल्स ॲज वेल ॲज इन द कोल्ड मॉलिक्युल्स. सो इट इज गेट गिवन बाय हीट ॲब्सॉर्ब ऑर द इव्हॉल्व. सो फ्रॉम दिस वी आर एबल टू से दॅट द एन्ट्रॉपी इज अ मेजर ऑफ डिसऑर्डर ऑफ द सिस्टम. म्हणजे सिस्टम्स काय होतात, ह्या डिसऑर्डर करे जातात. चेंज इन पॉझिटिव्ह, चेंज इन देअर पोझिशन्स जे आहे डिस मॉलिक्युलची. आता आपल्याला माहिती आहे व्हेपर स्टेट काय होतं मॉलिक्युल्समध्ये, मॉलिक्युल्स जे आहेत ते एका विशिष्ट मोशनमध्ये, रॅन्डम मोशनमध्ये गॅस मॉलिक्युल जातात, त्यामुळे त्यांची ऑर्डर काय होती, ही डिस्टर्ब होती. सो व्हेपोरायझेशन जी काय प्रोसेस आहे, ऑकर्स विथ द ॲडसॉर्प्शन ऑफ हीट. म्हणजे वॉटरला जर आपण हीट दिली तर त्याचं व्हेपरमध्ये रूपांतर होतं आणि याला आपण म्हणतो व्हेपोरायझेशन. आणि त्याच्यामध्ये मॉलिक्युल्समध्ये डिसऑर्डर असते, कारण मॉलिक्युल्स व्हेपर मॉलिक्युल जे आहेत ते काय आहे, वॉटर मॉलिक्युलने हीट ॲब्सॉर्ब केल्यामुळे त्यांची कायनेटिक एनर्जी वाढते व्हेपर मॉलिक्युलची. त्यामुळे एन्ट्रॉपी काय आहे, इट इज अ मेजर ऑफ डिसऑर्डर ऑफ द सिस्टम. आता पुढचं आपण बघणार आहोत, त्याच्यामध्ये पुढचं फिजिकल सिग्निफिकन्स काय आहे बघा. आपण पाहिलं एन्ट्रॉपी इज मेजर ऑफ डिसऑर्डर. नाव सेकंड सिग्निफिकन्स, एन्ट्रॉपी इज अ मेजर ऑफ अनअवेलेबल एनर्जी फॉर वर्क. म्हणजे वर्क करण्यासाठी अनअवेलेबल एनर्जी जर मेजर करायची असेल तर वी आर एबल टू मेजर इट बाय द चेंज इन एन्ट्रॉपी. ते कसं, आपण कन्सिडर करू, आता 1 ग्रॅम वॉटर आपण घेतलं, 1 ग्रॅम ऑफ वॉटर. आता 1 ग्रॅम ऑफ वॉटर जर आपण घेतलं, वी आर टेकिंग 1 ग्रॅम ऑफ वॉटर. हे जे 1 ग्रॅम ऑफ वॉटर आहे याला 540 कॅलरी हीट लागते टू कन्व्हर्ट इन टू द व्हेपर. त्याला व्हेपरमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी ॲट इट्स बॉइलिंग पॉईंट, त्याच्या बॉइलिंग पॉईंटला. आता ह्याच्या ज्या काही वेपर्स असतील त्या इनकॅपेबल ऑफ गिविंग एनी वर्क, कारण काय, 540 कॅलरीज हीट ही फक्त कशामध्ये होईल, त्याचं फक्त वेपरमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी लागतात. आणि ही जी काही हीट असेल, ही हीट जी आहे, इट इज नॉट अवेलेबल फॉर द वर्क. ही काय वर्क करण्यासाठी आपल्याला अवेलेबल नाही. सच वेपर्स इज इनकॅपेबल ऑफ गिविंग एनी वर्क ऑफ एक्सपान्शन, त्याच्यामुळे एक्सपान्शन होणार नाही, कारण तेवढी एनर्जी 540 कॅलरीज एनर्जी इज रिक्वायर्ड टू कन्व्हर्ट वॉटर इन टू द वेपर. त्याच्यानंतर जी एनर्जी आपण प्रोव्हाइड करू दॅट विल बी यूजफुल फॉर दी टू डू द वर्क और वर्क ऑफ एक्सपान्शन ज्याला आपण म्हणू. बिकॉज एक्सपान्शन इट्स काय आहे, त्याचे वर्क ऑफ एक्सपान्शनसाठी नाही, बिकॉज इन द एक्सपान्शन द टेम्परेचर विल बी फॉल्स डाऊन. एक्सपान्शन ज्या वेळेला होईल त्यावेळेला काय होतं, व्हॉल्यूम वाढतो. समजा इथं पिस्टन आहे, इथं वेपर आहेत समजा, तर काही कॉन्स्टंट टेम्परेचर आहे, जर व्हॉल्यूम वाढला, पिस्टन बाहेर गेला, व्हॉल्यूम वाढला, व्हॉल्यूम वाढल्यामुळे काय होतं, टेम्परेचर फॉल्स डाऊन. सो देर इज अ डिक्रीज इन द टेम्परेचर, अँड इफ टेम्परेचर डिक्रीज झालं तर आता काय होईल, ते वेपर आर गेट कन्व्हर्टेड इन टू द लिक्विड, त्याचं रूपांतर लिक्विडमध्ये होईल. सो त्यामुळे काय आहे, आपल्याला
540 calories energy ji ahe. It is not used to do the work. So thus 1 gram of water remains in the vapor state. त्याला जर वेपर स्टेटमध्ये ठेवायचं असेल तर 540 कॅलरी हीट ही त्याला इसेन्शियल आहे. सो दिस हीट जी आहे हिडन फॉर्म आहे आणि ही 540 किलो एनर्जी पुन्हा मी सांगतो इट इज नॉट यूज फॉर द वर्क लाईक एक्सपान्शन. त्यामुळे एन्ट्रॉपी इज मेजर ऑफ अनअवेलेबल एनर्जी. पुढचं आहे एन्ट्रॉपी इज ए मेजर ऑफ थर्मोडायनॅमिक प्रॉबॅबिलिटी. तिसरं त्याचं आहे सिग्निफिकन्स. आपल्याला माहिती आहे आता स्पॉन्टेनियस प्रोसेसेस आपल्याला माहिती आहे. स्पॉन्टेनियस प्रोसेसेसमध्ये काय असतं सगळ्या स्पॉन्टेनियस प्रोसेसेस ज्या आहेत ते आपण मगाशी पाहिलेले आहेत. लेस प्रॉबेबल स्टेट करून कुठे जातात मोर प्रॉबेबल स्टेटमध्ये. सो इट ॲपियर्स देअर फॉर दॅट देअर इज अ क्लोज रिलेशन बिटवीन द एन्ट्रॉपी एस अँड प्रॉबॅबिलिटी डब्ल्यू. एन्ट्रॉपी एस आणि प्रॉबॅबिलिटी एसमध्ये रिलेशन आहे. बोथ एस अँड डब्ल्यू इन्क्रीजेस ॲट द सेम टाईम. म्हणजे ज्या वेळेला यस एन्ट्रॉपी एखादी सिस्टम हीट ॲब्सॉर्ब करेल त्याची एन्ट्रॉपी वाढेल म्हणजेच तो काय होईल मोस्ट प्रॉबेबल स्टेटमध्ये जाईल म्हणजे डब्ल्यू देखील काय होतं त्याचं वाढतं. मग एनी स्पॉन्टेनियस प्रोसेस प्रोसीड्स टू ए स्टेट ऑफ इक्विलिब्रियम. कुठलीही जर आपण मगाशी मी लास्ट लेक्चरला मी एक्सप्लेन केलेलं आहे की कुठलीही प्रोसेस आहे नेचरमध्ये किंवा कुठलीही स्पॉन्टेनियस प्रोसेस आहे इट प्रोसीड्स टू ए स्टेट ऑफ इक्विलिब्रियम. ती स्टेट ऑफ इक्विलिब्रियम कडे जाते म्हणजे इक्विलिब्रियम साधण्याचा प्रयत्न करते. देअरफॉर द एन्ट्रॉपी इज अ मेजर ऑफ थर्मोडायनॅमिक प्रॉबॅबिलिटी. थर्मोडायनॅमिक प्रॉबॅबिलिटी मेजर करण्यासाठी एन्ट्रॉपीचा वापर आपण करू शकतो. सो दीज आर सम सिग्निफिकन्स ऑफ द एन्ट्रॉपी. आता आपण सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचे वेगवेगळे स्टेटमेंट्स आपण पाहिले किंवा डेफिनेशन्स आपण पाहिल्या. आता आपण सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स जो आहे याच्या आपण वेगवेगळे स्टेटमेंट बघणार डिपेंडिंग अपॉन द एन्ट्रॉपी. एन्ट्रॉपीशी रिलेटेड आपण आधी काय स्टेटमेंट पाहिले इट कॅनॉट बी सॉरी हीट कॅनॉट बी क्रिएटेड इट इज गेट कन्वर्टेड इन टू द वन फॉर्म टू द अनदर. हा फर्स्ट लॉ होता. सेकंड लॉमध्ये आपण काय पाहिलं ही जी काही युनिवर्स आहे याच्यामधल्या सगळ्या सिस्टम्स आहेत दे ट्राय टू अचीव ए इक्विलिब्रियम. किंवा असं मशीन जे आहे यू कॅनॉट एबल टू प्रिपेअर द मशीन विच कॅन कन्वर्ट हीट इन टू द वर्क विदाऊट चेंज इन द सिस्टम. हे जे सेकंड लॉ आहे त्याच्यात वेगवेगळे स्टेटमेंट्स आपण बघणार डिपेंडिंग अपॉन द एन्ट्रॉपी. आता आपल्याला माहिती आहे आयसोलेटेड जर सिस्टम असेल तर त्याच्यामध्ये फॉर एनी रिव्हर्सिबल प्रोसेस द टोटल चेंज इन एन्ट्रॉपी जी आहे आयसोलेटेड सिस्टममध्ये जी आहे एन्ट्रॉपी एस आय जी आहे इट इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू झिरो असते. फॉर रिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये ती टोटल चेंज इन एन्ट्रॉपी डेल्टा एस हे झिरो असतं आणि फॉर नॅचरल प्रोसेसेस असतात सॉरी फॉर इरिव्हर्सिबल प्रोसेस त्याच्यामध्ये एन्ट्रॉपी जी आहे इट इज ग्रेटर दॅन झिरो असतं. आता आपण त्याच्यानुसार हे वेगवेगळे स्टेटमेंट जे आहेत ते सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचे पाहणार. सो द सायंटिस्ट क्लॅसियस गिव द स्टेटमेंट. त्याने दिलेला स्टेटमेंट काय ऑल द प्रोसेसेस इन नेचर आर असोसिएटेड विथ इन्क्रीज इन एन्ट्रॉपी अँड द डायरेक्शन ऑफ चेंज इज सच दॅट इट ऑलवेज लीड्स टू ए इन्क्रीज इन एन्ट्रॉपी. निसर्गामध्ये जेवढ्या प्रोसेसेस आहेत त्या प्रोसेसेसमध्ये काय होतं देअर इज ऑलवेज इन्क्रीज इन एन्ट्रॉपी. एन्ट्रॉपी वाढते आणि त्यांचं डायरेक्शन ऑफ चेंज कसा असतो अशा पद्धतीने असतं देअर इज अ चेंज तर त्यावेळेला नेहमीच एन्ट्रॉपी काय असेल वाढेल. सो दिस इज अ स्टेटमेंट मेड बाय द क्लॅसियस. आता आपल्याला माहिती आहे थर्मोडायनॅमिक सिस्टम्स आणि सराउंडिंग कॉन्स्टिट्यूट द युनिव्हर्स. सिस्टम आणि सराउंडिंग मिळून काय तयार झालेलं असतं युनिव्हर्स तयार झालेलं असतं आणि युनिव्हर्स ही जी काय आहे इट इज अन आयसोलेटेड सिस्टम. आपण पाहिलेलं आहे हे युनिव्हर्स आहे याच्यामध्ये सिस्टम असते म्हणजेच ही सिस्टमला आजूबाजूला सराउंडिंग आहे. हे सराउंडिंग आणि सिस्टम मिळून काय तयार झालेलं आहे युनिव्हर्स तयार झालं आणि ही युनिव्हर्स जे आहे त्याच्यामध्ये ही एक प्रकारची काय झाली मग आयसोलेटेड सिस्टम. आयसोलेटेड सिस्टम असल्यामुळे त्याच्यावर सेकंड लॉ आपण कसा त्याच्या एक्सप्लेन करू शकतो द एन्ट्रॉपी ऑफ युनिव्हर्स
इन ऑल व्हाइल इंक्रीजिंग और यूनिवर्स इज एक्सपांडिंग। यूनिवर्स की एंट्रोपी नेहमी काय होते, वाढते आहे, किंवा युनिवर्स नेहमी काय होतं आहे, एक्सपांड होतं आहे। कारण काय होतं, देर इज ए ॲब्सॉर्प्शन ऑफ एनर्जी, कारण तिथे नेहमीच काय होते, एनर्जी ही ॲब्सॉर्ब केली जाते, त्यामुळे त्याची एंट्रॉपी वाढते, त्यामुळे त्याचं काय होतं, एक्सपान्शन होतं। सो अशा प्रकारे हे दोन स्टेटमेंट झाले। आता जे काही क्लॅसियसने आपल्याला आर क्लॅसियस जे होते, त्याने कंबाइंड लॉ जे फर्स्ट लॉ अँड सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स ॲज अ टोटल एनर्जी ऑफ युनिवर्स रिमेन्स कॉन्स्टंट, दोघी लॉ कंबाईन करून काय सांगितलं, द टोटल एनर्जी ऑफ युनिवर्स रिमेन्स कॉन्स्टंट बट एंट्रॉपी ऑफ द युनिवर्स कंटिन्युअसली इन्क्रीजिंग। युनिवर्सची एनर्जी कॉन्स्टंट आहे, पण युनिवर्सची एंट्रॉपी कायम इन्क्रीज होत जाते। सो द इम्पॉर्टंट क्रायटेरियाज काय आहेत, इम्पॉर्टन्स ऑफ द सेकंड लॉ प्रोव्हाइड्स दॅट द क्रायटेरिया फॉर प्रॉबॅबिलिटी ऑफ गिवन चेंज, डायरेक्शन ऑफ चेंज इफ ऑल ॲट ऑल इट इज पॉसिबल। सो द सेम कंडिशन्स जे आहेत त्या आर ॲप्लिकेबल टू एनी नॉन आयसोथर्मल प्रोसेस, द एंट्रॉपी चेंज ऑफ प्रोसेस टेकिंग प्लेस बिटवीन द टेम्परेचर T1 and T2। आता हे जे काही चेंजेस आहेत, ऑल दीज नॉन आयसोथर्मल प्रोसेसला देखील काय आहेत, एंट्रॉपी चेंज क्रायटेरियाज आहेत, हे लागू आहेत बिटवीन द टेम्परेचर T1 and T2 टेम्परेचरमध्ये। काय आहे, सो देअर विल बी काय विल T1 and T2 टेम्परेचरमध्ये आपल्याला फॉर रिव्हर्सिबल प्रोसेस, रिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये काय होईल, डेल्टा एस जी चेंज इन एंट्रॉपी इज इक्वल टू काय होईल, इंटिग्रेशन ऑफ दिस DQ रिव्हर्सिबल बाय टी विथ लिमिट्स फॉर टेम्परेचर T1 to T2। सो त्याच्यामुळे फॉर रिव्हर्सिबल प्रोसेस डेल्टा एस इज इक्वल टू 0, इरिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये डेल्टा एस इज ग्रेटर दॅन 0, आणि हेन्स फॉर कम्प्लीट सायकल, जर आपण कम्प्लीट सायकल जर पाहिलं त्याच्यामध्ये, तर आपल्याला काय आहे, डेल्टा एस इज इक्वल टू 0। सो अशा प्रकारे आपल्याला एंट्रॉपी चेंज जो आहे तो रिव्हर्सिबल इरिव्हर्सिबल प्रोसेससाठी आपण किंवा कम्प्लीट सायकलमध्ये एंट्रॉपी चेंज हा काय असतो, 0 असतो। आता आपण बघणार एंट्रॉपी चेंज ऑफ अन आयसोलेटेड सिस्टम। एंट्रॉपी चेंज जो आहे आयसोलेटेड सिस्टममध्ये कशाप्रकारे चेंज होतो, जेणेकरून वी आर एबल टू अंडरस्टँड ऑल दीज प्रोसेसेस, या प्रोसेस कशा आपण इथं एक्सप्लेन केल्या हे तुम्हाला क्लिअरली अंडरस्टँड होईल। रिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये 0 कशी असते, इरिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये ती ग्रेटर दॅन 0 कशी असते, आणि कम्प्लीट सायकलमध्ये म्हणजे एक सायकल होते हे आपल्याला अशा प्रकारे स्टार्ट्स फ्रॉम द इनिशियल पॉईंट अँड कम्स टू द इनिशियल पॉईंट, त्यावेळेला टोटल एंट्रॉपी चेंज 0 कसं असतं, सो दॅट वी विल सी इन द नेक्स्ट पिरियड, दॅट इज ड्युरिंग द एंट्रॉपी चेंज ऑफ अन आयसोलेटेड सिस्टम। म्हणजे आयसोलेटेड सिस्टममध्ये एंट्रॉपी चेंज कशी होते, सो आयसोथर्मल रिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये किंवा आयसोथर्मल इरिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये हाऊ द एंट्रॉपी चेंज ऑफ द सिस्टम टेक्स प्लेस, दॅट वी विल सी इन द नेक्स्ट पिरियड।